नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बुलेटिन मध्ये आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। नारायण राणेंच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन, सीएम फडणवीस, नितीन गडकरींची उपस्थिती। ठाकरे शिवसेनेचा मत्स्य विभागावर भव्य मोर्चा आणि गळे ग्रामस्थांना मिळाल्या हक्काच्या जमिनी। आता पाहूया सविस्तर बातम्या। खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी आरवली सोनसुरे येथील युवा वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी साकारलेलं खासदार नारायण राणेंचे अर्धकृती वाळूशिल्प पाहूया। कुडाळवरून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या चारचाकी गाडीच्या चालकाचा ताबा सुटल्याने अपघात झाला। रस्त्यात कुत्रा आडवा आल्याने गाडीची धडक दुभाजकाला बसून गाडी पलीकडच्या मार्गावर येऊन कोसळली। या अपघातात चालकासह गाडीतील प्रवासी बालबाल बचावले। यात गाडीच्या दर्शनी भागासह डावीकडील भागाचं मोठं नुकसान झालंय। कुडाळवरून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या चारचाकी गाडीचा चालकाचा ताबा सुटल्यानं अपघात झाला। रस्त्यात कुत्रा आडवा आल्यानं गाडीची धडक दुभाजकाला बसून गाडी पलीकडच्या मार्गावर येऊन कोसळली। या अपघातात चालकासह गाडीतील प्रवासी बालंबाल बचावले। यात गाडीच्या दर्शनी भागासह डावीकडील भागाचं मोठं नुकसान झालंय। मुंबई गोवा महामार्गावर मळगाव जोशी मांजरेकरवाडी सर्कललगत या चारचाकी गाडीचा अपघात झाला। गाडीसमोर कुत्रा आडवा आल्यानं अचानक ब्रेक लावल्यानं गाडी थेट दुभाजक ओलांडून दुसऱ्या बाजूच्या रस्त्यावर जाऊन कोसळली। सुदैवानं या अपघातात चालकासह गाडीतील प्रवाशांना मोठी दुखापत झाली नाही, मात्र गाडीच्या दर्शनी भागासह डावीकडील बाजूचं मोठं नुकसान झालंय। एलईडी मासेमारी आणि डिझेलच्या वाढत्या दराविरोधात ठाकरे शिवसेनेनं मत्स्य विभागावर मोर्चा काढला। माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या मोर्चात विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र सोडलं। एलईडी मासेमारी विरोधात ठाकरे शिवसेनेनं मत्स्य विभागावर मोर्चाचं आयोजन केलं होतं। हरडनाका येथून मोर्चाला सुरुवात झाली। बाजारपेठ मार्गे मत्स्य विभागाच्या कार्यालयावर धडकला। माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं होतं। सरकार विरोधात घोषणाबाजी यावेळी करण्यात आली। मच्छीमार नेत्यांसह माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली। मत्स्य कार्यालयामध्ये येऊन मत्स्य आयुक्तांना विचारला आणि खरं तर आम्ही विरोधात विरोध करत भूमिका काय करत होते
तर या मच्छीमारांच्या आंदोलनाला त्या मच्छीमारांच्या विरोधाला पाठिंबा कोणी दिला पाहिजे ह्या भावनेचा तुम्ही पत्रांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. खरं तर मला 15 वर्ष या किनारपट्टीवर सगळ्या मच्छीमारांबरोबर एकत्रित म्हणून काम करत असताना मला एवढं माहिती आहे की मच्छी बलम असून देत, छोटे ट्रॉलर असून देत किंवा एलईडी धारक ज्या बोटी आहेत त्या असून देत, ह्या काय एका दिवसात समुद्रामध्ये लागल्या जात नाही. यासाठी आधी महिने तयारी करावी लागते. कागद फलके ठेवावे लागतात. त्या एलईडी धारक जे जनरेटर आहे त्या जनरेटर आणण्यासाठी क्रेन घ्यावी लागते. ती क्रेन किनारपट्टीवर येते. ती क्रेन नंतर त्या बोटींमध्ये घातली जाते. खलाशांना ऍडव्हान्स दिला जातो. आणि हे सगळं करताना कोण एका दिवसासाठी करणार नाही. तुम्ही आंदोलन केल्यानंतर हे पकडलेले आहेत. हे 8 महिने या खात्यामध्ये मत्स्य आयुक्त खात्यावरती बसले असतील अधिकारी. त्यांना माझा एकच विचार नाही की नारळी पौर्णिमेनंतर हंगाम सुरू झाला आणि काल तुम्ही ज्या 13 बोटी पकडल्या गेल्या 8-10 दिवसामध्ये त्या 7-8 महिने कुठे होत्या हा खरा तर माझा त्यांना प्रश्न आहे. कारण 8 महिने बिनधास्तपणे चालू होती. जेव्हा तुमच्यातला मच्छीमार जागा झाला तेव्हा ह्यांना या ठिकाणी कुठलंतरी कारण सांगून त्या बोटी पकडण्याचं धाडस या ठिकाणी करू शकते. खरं यांच्यामध्ये एवढं धाडस नाही आहे. आज आमच्या मालवणमध्ये एक 27 वर्षाचा नगरसेवक आहे. त्याच्या 4 एलईडी आहेत. हातातल्या लोकांबरोबर त्यांचे फोटो असतात. ह्या लोकांना त्याला पकडण्याची हिंमत असू शकते का? देवगडमधला एक नगरसेवक आहे. त्याने त्या सगळ्या एलईडी धारक कसे किनारपट्टीवर येतील, बंदरावर कसे येतील, त्यांना डिझेल कसं मिळेल हे तो सांगत असतो. ह्याचं नियोजन करत असतो. आणि त्यांचे फोटो इथे 27 लोकांजवळ असतात. मग यांची हिंमत येईल का त्यांना पकडण्याची? आणि म्हणूनच आपण सर्वांनी खरं तर कायदा कोणाला हातात घ्यायचा नाही. परंतु जर आपण हे आंदोलन तीव्र नाही केलं, आज पोलीस अधिकारी सुद्धा या ठिकाणी आहेत, पत्रकार मित्र आहेत. गेले वर्षभर आमच्या माणसांनी पापलेट खाल्लं नाही. तुम्ही खाल्लं का मला माहिती नाही. म्हणजे पापलेट बाजारात मिळत नाही, सुरमई बाजारात मिळत नाही. परंतु आज या राज्याचे मत्स्यमंत्री काय सांगतायत की राज्याचं निर्यात जी आहे ती दुप्पट झाली आहे. बरोबर दुप्पट झाली आहे. कागदपत्रे दुप्पट झाली आहे. वस्तुत्व सुद्धा दुप्पट झाली आहे. ती कशामुळे झाली आहे? एलईडी धारकांनी हळवून मासे दिले आहे आणि ते मुंबई कसं मोठ्या बाजारात त्या ठिकाणी विकले गेलेले आहे आणि त्यामुळे ही दुप्पट झालेली आहे. परंतु सामान्य मच्छीमार मात्र देशोधडीला लागण्याची वेळ आलेली आहे. खरं तर आज आंदोलनाला सुद्धा येण्याचं धडच त्यांच्यामध्ये आज राहिलं नाही आहे. कुठेतरी बँकेचा कर्जातला कोणी येईल, कोणाकडे हातामध्ये पैसे मागायला तो कुठेतरी मागेल. आज डिझेलचा परतावा आमचे तपस्वी मयकर आहे. 2 बोटी 3 होत्या, 2 बोटी होत्या गेल्या वर्षी त्याने विकल्या. काय विकल्या? तर डिझेल परतावा वेळेवर मिळत नाही, मासे मिळत नाही. आणि आता डिझेल पंपावर 92 रुपये आहे आणि ते 145 रुपये आहे. तरी पण हे काय सांगतं, आजूबाजूची बातमी असती की आमदार, खासदार आणि मंत्री सकारात्मक आहेत, आम्ही हे डिझेल कमी होणार. अरे हेच आमदार खासदार 8 दिवसापूर्वी पाठवताना डिझेल घेत होते ना, आता काय सकारात्मक असणार आहे? त्यामुळे आपण सांगितल्याप्रमाणे आमचा हा लढा एलईडी धारकांना सत्ताधाऱ्यांचे पाठिंबा देत आहे त्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही काम करतो. आज इथले पत्रकार आहेत. उपकर साहेब, दरवर्षी कासव महोत्सव भरवला जातो. यावर्षी तो कासव महोत्सव वायंगणीला भरला गेला आणि वायंगणीला कासव आपला एक मच्छीमार 30 वर्षापासून तो महोत्सव मोरजकर काय म्हणून 30 वर्षापासून कोणाचा पाठिंबा नाही काय नाही, पण ते कासवाला बोलतात. काल त्यांच्याशी पत्रकार मित्र बोलत असताना मी बाजूला होतो, ते काय म्हणाले, दरवर्षी 300-350 कासव आम्हाला मिळतात, यावर्षी फक्त 70 कासव मिळाले. अनेक कासव या एलईडीमुळे, आम्हाला माहिती नव्हतं की कासव हे पाणी घेण्यासाठी थोडा वेळ वरती येतात आणि त्यावेळी एलईडीसाठी कासवांची गाडीला कासव मृत या ठिकाणी मारतात. आणि कसले UNDP वाले तुम्ही कसला महोत्सव घेताय? गेल्या वर्षी एखाद्या वर्षी जर तुम्ही महोत्सव घेत असाल तर दरवर्षी ती संख्या वाढली पाहिजे. गेल्या वर्षी 250 कासव होते, आता या वर्षी 70 कासव सुद्धा त्या महोत्सवाला मिळाल्याची वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. एलईडी मासेमारी विरोधात मत्स्य विभागाच्या कार्यालयावर ठाकरे शिवसेनेनं मोर्चा काढला. या मोर्चानंतर आंदोलकांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. पाहूया. डिझेलचा विषय तुमच्याकडे नाही, पण एलईडीचा विषय तुमच्याकडे आहे, बरोबर ना? आता साहेब, म्हणजे मी मगाशी म्हटलं की काल तुम्ही म्हणजे 8 तारीखला हे मच्छीमार तुम्ही आल्यानंतर किती बोटी पकडले? 8 दिवसात
जरा त्यांना जाऊ. मग किती बोटी पकडल्या? नाही, ते आता पकडल्या. त्याच्या आधी टोटल 10 बोटी पकडल्या या सीझनला. त्या 3 पकडल्या. आता काल 3 पकडल्या, त्याच्या आधी तुम्ही गेला तेव्हा 2 पकडले ना. 5 ते 7 होते. आता ह्या 8 दिवसात 7 बोटी पकडल्या. 8 दिवसात 8 दिवसात किती पकडल्या? 3 पकडल्या. 3 पकडल्या. आणि सगळ्या सीझनला किती पकडल्या? सीझनला टोटल 10 LED आता बोट. तीन साहेब बोटी ह्या काय आम्ही काय बोलतो नाही, सगळ्यांनी फोटो काढले ते बघितले तुम्ही? ते इथलेच आहेत ना की बाहेरचे आहेत? ते फोटो जे आता येत आहेत ना एलईडीचे झाले किनारपट्टीवर मालवणवरून काढले, ते इथले आहेत की बाहेरचे आहेत? हो साहेब, तुम्ही मत्स्य आयुक्त आहे, तुम्हाला किनारा माहिती पाहिजे ना. मग कुठल्या किनाऱ्यावर आहे ते? ती जेव्हा गस्तीला नाही आम्ही नाही, जातो. फोटो म्हणतो फोटो. इकडे ते मालवण ते इथलेच आहेत ना समुद्र इथे? हो. त्या साहेब 2 आणि 3 आहेत, तर 10 तरी बोटी असतात त्याच्याकडे. बरोबर ना. आता 3 बोटी साहेब आहेत ना, ते काय काल समुद्रात टाकल्या नाहीत ना. त्या 8 महिने म्हणजे जेव्हा ऑगस्ट पासून टाकले असतील ना. ऑगस्ट पासून तुम्हाला हप्ते मिळत होते की काय? आम्हाला नाही नाही साहेब, डिझेल आम्ही नाही देत. हो, तुम्ही आम्हाला ते डिझेल त्यांना कसं देणार? साहेब बघा, परवा आता इथे एक बोट गेली बाहेर. ती त्या दिवशी पकडून आणली, देवगड बंदरात नेली. तो सावजी बिवजी तुमचा कर्मचारी कोण काय म्हणतात त्याला, ते पॅक कसल्या ठेवल्यात ते सुरक्षा रक्षक. त्यांनी 34 वाहतून बोटी पकडून आणल्या आहेत कुठे देवगडला. आणि त्या बोटीवरती जनरेटर सर्जकोट बंदरातूनच जनरेटर गेला. तेव्हा तुमचा जो सुरक्षा रक्षक होता तो कुठे झोपा काढत होता? ते साहेब तुम्ही सुरक्षा रक्षक आहेत ना, त्यांचे म्हणून तुम्हाला मागच्या वेळी काय सांगितलंय, कुंपणच शेत खातोय. टिपरचं काम करताय सुरक्षा रक्षक आहेत. तिथं नाही साहेब बोटी बरोबर आहेत ना साहेब की नाही? जनरेटर उचलतात. जनरेटर काय भाऊच्या रस्त्यावरून जनरेटर नेत नाहीत ना. आता एक मिनिट साहेब, हे पकडले ना ती जोडी, त्याचे मालक कोण कोण आहेत? आता 2 गोव्याचे असतात आणि एक नाव बदललेला बुटीचा आत्ता त्या देवगडचं ते बघा विचार देवगड सांगतो. नाही VRP रजिस्टर ऑलरेडी झाली आहे ना. देवगडांचं आहे का? देवगडांचं आहे. अशामुळे लपडे झाले, आचऱ्याचं लपडे झाले ना. हे सगळे अशामुळे एका बोटीचं नाव चालणार बोटी होती. यांचं म्हणणं काय आणि आमचं म्हणणं आणि तुमच्या आरोप आहे आणि आमच्याकडे आहे की तुम्ही त्या दिवशी सांगितलं की नाही ना की मी सोडतो, मी पकडतो, पण मला फोन येतो कोणत्या तरी. नाही सर, तसं हो साहेब, माझ्याकडे रेकॉर्ड आहे, तुम्हाला दाखवू का रेकॉर्ड? पॉलिटिकली असं तुम्ही तुम्ही सांगितलं की नाही? हो मी माझा प्रश्न काय की तुम्हाला कोणी फोन येतात तुम्ही सोडताय म्हणून सांगितलं की नाही? माझे रेकॉर्ड आहे, दाखवू काय रेकॉर्ड सांग म्हणून? मी हा सांगा. कुठली बोट विदाऊट दंड मारून आम्ही सोडत नाही. आजपर्यंत जेवढे बोटी पकडल्या हो साहेब, एवढ्या म्हणजे काय करता माहिती आहे तुम्ही आणि मत्स्यवंत तुम्ही सगळं साहेब, तुम्ही काय माहिती आहे डोंगर पोखरलाय आणि सगळ्या करून किती पकडल्या बोटी? 9 पकडल्या डोंगर पोखरला. हो हा, मग हे सांगा. नाही एक मिनिट, मग मंत्री बोल काय सांगतायत की 2 आमच्याकडे काहीतरी स्पीड बोट घेतल्यात आल्यात. माझ्या ड्रोन किती आहे? देवगडला आहे. देवगड आहे की मालवण? ड्रोन उडायला बरोबर आणि बोटी साहेब तुम्हाला असेल ना साहेब. मालवणचा ड्रोन चालू झाला फ्लाय झोन आहे. का बंद राहिला? हो साहेब, नो फ्लाय झोन आहे ना त्या साहेब. दिवशी आम्हाला सांगितलं मालवणचा ड्रोन नो फ्लाय झोन आहे आणि तिथे एलईडीचं करताय, ते कसं करताय ड्रोन साहेब? सिस्टम पूर्ण 5ही जिल्ह्याला आहे चालू. मग मालवणचा का बंद राहिला ते हो, सांगा ना. 5 जिल्ह्यात एका जिल्ह्यात एकच ड्रोन आहे. हो, पण तो मालवणला उडवला पाहिजे ना. आज मी तुम्हाला ते काय सांगितलं, मालवण ते वेंगुर्ला. श्री साईबाबा वास्तव्यधाम पंचम देवस्थान भवानी चौक इथं साईबाबा मंदिराचा 16वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्तानं विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच समाजकार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. सकाळी श्री साईंची पूजा, अभिषेक आणि आरती पार पडली. दुपारी महाप्रसाद देण्यात आला. सायंकाळी ओंकार महापुरुष भजन मंडळ माझगाव यांचं सुश्राव्य भजन पार पडलं.
तर रात्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूर यांचा कर्मप्रकोप नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. रात्री समाजात कार्यरत विविध सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. यात बुद्धिबळ आणि कॅरम स्पर्धा नॅशनल लेव्हल विजेती साक्षी रामदुरकर, कवयित्री नेहा कदम, सामाजिक कार्यकर्त्या समिला खलील, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, लक्ष्मण कदम, कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूरचे आबा कलिंगण, यांसह नगरसेवक देव्या सूर्याजी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कट्टर शिवसैनिक सामाजिक कार्यकर्ते दत्ता घाटकर, साईबाबा मंडळाचे जावेद शेख, सुनील नेवगी, दानिश शेख, वायपी नाईक, प्राध्यापक रुपेश पाटील, विनायक गावस, सुरेश काळे उपस्थित होते. खासदार नारायण राणेंच्या 75व्या वाढदिवसानिमित्त कुणकेश्वर मंदिरामध्ये महारुद्राचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. असलद येथील वृद्धाश्रमाला शाळेतील मुलांना फळे तसेच खाद्यपदार्थ, उपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं. कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष तथा शिक्षण विकास मंडळ देवगड संस्था सभापती एकनाथ तेली, सरपंच महेश तामणकर, राणेप्रेमी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमच्या संस्थेचे चंद्रकांतजी खाडी, आमच्या संस्थेचे माजी अध्यक्ष आणि कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय एकनाथजी तेली, कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष सन्माननीय संतोषजी दत्ते, आमच्या संस्थेचे संचालक प्रमोदजी आंबेडकर, या गावचे प्रतिष्ठित नागरिक आणि देवस्थानचे माजी अध्यक्ष सन्माननीय दिलीप चव्हाण, ग्रामस्थ, माझे सर्व सहकारी शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मित्र हो, आज आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे. आपल्या कोकणचे भाग्य विधाते आणि आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे सर्वांचे आवडते खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे यांचा 74वा वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं आता सर्वांच्या वतीने या ठिकाणी दाबीचं वाटप करण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून माननीय राणे साहेबांना आजच्या त्यांच्या 74व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
गेळे इथं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आणि गेळे येथील शेतकऱ्यांना कबुलातदार गावकर जमीन वाटप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांना सातबाराचं वितरण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे, प्रांताधिकारी शारदा पोवार, तहसीलदार श्रीधर पाटील, सभापती सुष्मिता जाधव, उपसभापती गौरव मुळीक, सरपंच सागर ढोकरे, जिल्हा परिषद सदस्य संदीप गावडे, जिल्हा परिषद सदस्य शोभा गावडे, आंबोली सरपंच सावित्री पालेकर, पंचायत समिती सदस्य मायकल डिसोजा, दाणोली पंचायत समिती सदस्य प्रशांत सुकी, चौकुळ सरपंच गुलाब गावडे, उपसरपंच विजय गवस आदी उपस्थित होते. स्वातंत्र्यानंतरही गेली कित्येक वर्ष रखडलेला गेळे येथील कबुलातदार गावकर जमीन प्रश्न निकाली निघालाय. जवळपास 230 जणांना हक्काचा सातबारा मिळालाय. जवळपास 288 हेक्टर क्षेत्रात 230हून अधिक खातेदार आहेत. या सर्वांना आता हक्काचा सातबारा मिळालाय. 55 गुंठे जागेत शेतीसाठी 50 गुंठे, पर्यटन विकासासाठी 5 गुंठे जागेचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक तहसीलदार श्रीधर पाटील यांनी केलं. यावेळी वीरपत्नी सीताबाई गवस, मनोहर बंड, काशीराम गवस, महादेव नार्वेकर, अर्जुन कदम, उत्तम कदम, धोंडी कदम, महादेव पवार आणि अन्य शेतकऱ्यांना सातबारा वाटप करण्यात आलं. त्यांचे सरपंच सागर ढोकरे, उपसरपंच विजय गवस यांनी स्वागत केलं. यावेळी तातोबा गवस, मनोहर बंड, आनंद गावडे, नितीन गवस, बाळा गवस, आरती गावडे, पीडी गावडे, शशिकांत गावडे यांच्यासह शेतकरी मान्यवर उपस्थित होते. कबुलात गावकर ही संकल्पना फार जुनी आहे. ब्रिटिश काळापासून, संस्थान काळापासून कबुलात गावकर यांनी जे संस्थान होतं त्यांच्याकडून कबुलात घेऊन गावातर्फे ते कबुलात घ्यायचे आणि सर्व लोक ते जमिनी कसायचे. त्या जमिनी राखण्याचं काम हे गावकर यांनी केलेलं होतं. आणि ज्यावेळी संस्थान खालचं झाल्यानंतर त्या संस्थानामध्ये कबुलात गावकर ही कन्सेप्ट तशीच राहिली आणि त्यांना सगळ्या गावकऱ्यांच्या जमिनीतून पण तो प्रश्न प्रलंबित राहिला. तो वर्षानुवर्षाच्या संघर्षानंतर, प्रशासकीय प्रयत्नानंतर, लोकप्रतिनिधींच्या पाठपुराव्यामुळे 2019 मध्ये त्यामध्ये त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आली आणि त्या त्रिसदस्यीय समितीमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय, प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांच्या अहवालानुसार 2023 मध्ये, त्याच्यात 26 जुलै 2023 मध्ये शासन निर्णय झाला की या कबुलात गावकर जमिनी ज्या असणारे शेतकरी आहेत त्यांना सम प्रमाणात वाटण्याचा निर्णय झाला. आणि त्याच्यामध्ये सर्व गावकरी, सर्व लोकप्रतिनिधी, प्रशासकीय यंत्रणा यांच्या पाठपुराव्यामुळे कॅबिनेटमध्ये तो ठराव मंजूर झाला आणि त्याचा शासन निर्णय झाला. तर या शासन निर्णय झाल्यानंतर गेळे गावच्या सर्व ग्रामस्थांचं विशेष कौतुक आहे की त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन गावामध्ये सहमतीनं त्यांनी एक नकाशा बनवणे. आमदार महोदय यांच्या अध्यक्षतेखाली जी स्थानिक समिती होती त्या समिती आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचबरोबर सरपंच महोदय गेळेगावचे यांच्या पाठपुराव्यामुळे आणि या लोकांच्या मुळे तो नकाशा टाउन प्लॅनिंग करून अप्रूव्ह करून समान वाटपाचा निर्णय झाला. आणि यामध्ये चांगली गोष्ट म्हणजे की ज्या गेळे गावाला समुद्राची व्हॅली आहे, कावळेसात पॉइंट, तर त्या गेळे गावाच्या कावळेसात पॉइंटच्या सर्वांना फायदा व्हावा, सर्वांना व्यावसायिक पर्यटनाचं, शाश्वत पर्यटनासाठी प्रत्येक कुटुंबाला 5 गुंठे जमीन ही व्यावसायिक प्रयोजनासाठी देण्याचं आणि शेतीसाठी 50 गुंठे जमीन 269 कुटुंबांना वाटपाचा निर्णय झाला. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी तो वाटपाचा आदेश निर्गमित केला. त्यानंतर उपाधीक्षक गोविंदले यांच्या मार्फत याची मोजणी करून त्याचं आधारपत्र तयार केलेला आहे आणि त्याचे आता महाराष्ट्र शासनाच्या ऐवजी आता शेतकऱ्यांच्या नावे तो आता सातबारा बनलेला आहे. आणि याचं सर्व श्रेय हे तिथल्या गावकऱ्यांचं, त्यातल्या प्रशासकीय पाठपुराव्याचं आणि लोकप्रतिनिधींचं आहे. ही शासन दरबारी याच्यासाठी 1971 जे जमीन वाटपाचे नियम आहेत त्याच्यातले 14 नियम हे गेळे गावासाठी किंवा या आंबोली चौकळीसाठी शिथिल करून कॅबिनेटची मंजुरी घेऊन हा प्रवास इथपर्यंत संपन्न झालेला आहे. त्यामुळे हे सर्वांचं श्रेय आहे आणि त्याबरोबर गेळेची जमीन वाटली जाईल. परंतु गेळेच्या जमीन वाटपाचं वैशिष्ट्य असं आहे की तिथल्या ग्रामस्थांनी एक प्लॅन तयार केला होता आणि तो माझ्याकडे मंजुरीसाठी ज्यावेळेला आला आणि जिल्हाधिकारी महोदयांकडे मंजुरीला आला
त्यावेळेला आपण एक गोष्टीचा विचार केला की हे पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्र म्हणून मोठ्या प्रमाणात विकसित होणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक ग्रामस्थाला पर्यटनामधून उत्पन्न मिळालं पाहिजे म्हणून 5 गुंठ्याचे पर्यटनाचे प्लॉट करण्यात आले आणि गावातल्या प्रत्येकाला ते प्लॉट वाटून दिलेले आहेत. त्याच्यामधले तुमच्यामधल्या प्रत्येक जणांना त्या ठिकाणी स्वतःच्या मालकीचं छोटंसं पर्यटन केंद्र चालू करता येईल आणि हे फक्त करता येईल हे तुम्हाला कोणी सांगत नाही. त्याच्यासाठी आवश्यक ती सर्व मदत ही तुम्हाला दिली जाईल. कारण ज्याला आम्ही स्कीममध्ये आमच्या एक अशी स्कीम आहे जी रत्नसिंधी योजना आहे त्याच्यामध्ये की तुम्ही बंगला टाईप जर घर बांधलं आणि त्याचा पर्यटनासाठी वापर केला तर त्याला 50% सबसिडी आम्ही देतो. अशी जवळजवळ 50 घरं आम्ही यापूर्वी जिल्ह्याच्या विविध भागामध्ये मंजूर केलेली आहे. मला वाटतं आपल्या सरकारने तुम्हाला सुद्धा एक मंजूर केलं ना त्याच्यामध्ये पर्यटनाचं एक मंजूर केलेलं तुम्हाला नाही झालं की आंबोलीला गेलेला पण झालेलं अंकुश गवत यांना एक झालेला आहे आणि ग्रामपंचायतीनं सुद्धा दिलेलं आहे. चौकूच्या ग्रामपंचायतीला दिलेला म्हणजे त्यांनी स्वतःच्या माध्यमातून सुद्धा पर्यटन केंद्र करावं आणि चौकूला दिलेला आहे आणि त्याच्याचप्रमाणे इतर ग्रामपंचायतींना सुद्धा हा निधी देण्यात येईल जेणेकरून ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा त्यांना काही सुविधा पर्यटकांसाठी केला पाहिजे. एकंदर तुम्ही बघितलं तर 3 लाख पर्यटक पावसामध्ये आंबोली आणि गेळ्याला येतात. ते येऊन नुसतं निघून जाणं हे योग्य नाही तर त्यांनी इथे राहिलं पाहिजे. त्यांचा फायदा तुम्हाला मिळाला पाहिजे. तुमच्या घरोघरी उत्पन्न वाढलं पाहिजे. याच्यासाठी ही स्कीम आहे आणि निश्चितपणे आता एक चांगला आराखडा करत असताना ही जी 5 गुंठ्याचे तुमचे प्लॉट केले त्याच्यावरती जॉगिंग ट्रॅक केलेला आहे, समोर दरी आहे आणि त्याच्याबरोबर लाईट्स लावायची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे एकंदर सगळ्या सरकारच्या खर्चाने त्याच्याचबरोबर उत्कृष्ट असं ज्याला आपण ॲडव्हेंचर टुरिझम म्हणतो ते सुद्धा वेळेसाठी मंजूर केलेलं आहे. तुमचं लोकांचा आग्रह होता की अगोदर आमच्या जमिनीचा वाटप करा आणि नंतर त्याची डेव्हलपमेंट करा. तर तुमच्या जमिनीचं आता वाटप केलेलं आहे. ॲडव्हेंचर स्पोर्ट्स असतील तर मग इथे लोक येणार आणि ती तुमच्या घरांमध्ये राहणार. ती घरांमध्ये राहिली की तुमचं उत्पन्न वाढणार. वेळे एक असं गाव आहे की जिथं खूप एकी आहे. हेच वैशिष्ट्य आंबोली आणि चौकूरचं सुद्धा आहे. इथल्या सगळ्या ग्रामस्थांमध्ये एकी असते आणि म्हणून या गावांचा विकास होतो. त्याच्याचबरोबर आपली जी ही डोंगर पठारावरची गावं आहेत त्याच्यासाठी आपण गायी देण्याची व्यवस्था केलेली आहे. अनेक लोकांनी गायी घेतल्या आहेत. काही लोकांची आता मागणी आहे की म्हशींचा समावेश त्याच्यामध्ये करावा. ते सुद्धा आपण करू. परंतु ज्या देशी गायी दिलेल्या आहेत त्याचं जे दूध असतं त्याला A to milk म्हणतात आणि शहरामध्ये हे दूध 120 रुपये लिटर प्रमाणे विकलं जातं. आणि त्याच्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठलीही स्कीम आणली वेळेने पूर्वीचं चांगलं काम हे दुधाच्या क्षेत्रामध्ये केलेलं आहे आणि म्हणून तुमचा प्लॅन करत असताना त्याच्यामध्ये डेअरीसाठी वेगळी प्रोव्हिजन केलेली आहे. तुम्ही ज्या ज्या मागण्या केल्या त्याच्यासाठी प्रत्येकासाठी प्रोव्हिजन केली आहे. काही जमीन ही सरकारसाठी ठेवलेली आहे जेणेकरून ज्या कॉमन फॅसिलिटीज डेव्हलप करायला लागतील, कॉन्फरन्स हॉल बांधायला लागतील, रेस्टॉरंट्स बांधायला लागतील मोठी, ही सगळी सरकारच्या वतीने येते. आणि पुढे मला प्रयत्न असा सुरू आहे की ग्राम पातळीवर हे चालवायला कसं देता येईल, विशेषतः महिला बचत गटांना चालवता देता येतील का याचा सुद्धा आपण निश्चितपणे विचार करू. शेवटी आपल्याला एक असा विकास करून दाखवायचा आहे की जो कोणीही बघितला नाही महाराष्ट्रामध्ये. एवढा विकास करून दाखवायचा आहे. अनेक वेळेला अनेक गैरसमज होतात. पहिल्यांदा ज्याला माझ्याकडे शिष्टमंडळ आलं आणि तत्कालीन पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांची आणि माझी चर्चा झाली त्यावेळेला मी त्यांच्याही कानावर घातलेलं होतं की अगोदर आपल्याला कबुलातदार गावकर आणि नंतर वनजमिनीचं वाटप करायला लागेल. त्यावेळेला वाटताना असं वाटलं की मी चुकीचं बोलतोय का, परंतु प्रत्यक्षात तसंच करावं लागलं. कारण वन खातं सहजासहजी आपलं जमीन सोडायला तयार होत नाही आणि मग ते आता बघा कोर्टात गेले. आपण निर्णय दिला तरी कोर्टात गेलेले आहे. तर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा लढा आपला संपलेला नाही. जोपर्यंत वनजमिनी सुद्धा तुमच्या नावाने होणार नाही तोपर्यंत हा लढा संपणार नाही. त्याच्यामुळे कबलातदार गावकर म्हणून जमिनीचं वाटप झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात विकासाला सुरुवात होईल. आपल्या शेजारून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातली सगळी लोक या भागामध्ये येतील. या भागाचा विकास होईल, चंदगडचा विकास होईल आणि आपल्याला एक वेगळ्या तऱ्हेचं पर्यटन हे या क्षेत्र या ठिकाणी डेव्हलप करता येईल. पुढच्या काळामध्ये ऊसाची शेती उत्कृष्ट वेळेत होते तशी ती आंबोलीत सुद्धा होते. चौकूरमध्ये कुठली पिकं घेता येतील त्याचा वेगळा विचार करावा लागेल. कारण चौकूरचं हवामान वेगळं आहे
आणि चौकशीसाठी सुद्धा आपल्याला तिथं ऊसाच्या शेतीचा प्रयत्न झाला, परंतु त्या ठिकाणी ते यशस्वी होऊ शकला नाही. मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यांचा या ठिकाणी प्रादुर्भाव, त्या संदर्भात मी वनमंत्र्यांशी बोललेलो आहे. पुढच्या काळामध्ये तुमची पिकं सुरक्षित राहिली पाहिजे, तर आपल्याला या संदर्भात निश्चितपणे काहीतरी करायला लागेल. मला या संदर्भात 2 लोकांचा मुद्दाम उल्लेख केला पाहिजे जे या ठिकाणी नाही आहेत, ज्यांनी सुद्धा खूप प्रयत्न आपल्या वाटपामध्ये केला. त्याच्यापैकी एक रवींद्र चव्हाण साहेब आहे आणि दुसरे आपले पालकमंत्री नितीश राणे साहेब आहे. ते सुद्धा आज इथे येणार होते, परंतु आजच राणे साहेबांचा सुद्धा वाढदिवस आहे. आणि किती चांगला योगायोग आहे बघा की राणे साहेबांचा 75वा वाढदिवस आहे आणि त्याच दिवशी तुमच्या जमिनीचं वाटप सुद्धा तुम्हाला होतं. त्याच्यासाठी चांगली गोष्ट होती असू शकत नाही. त्याच्यामुळे मी राणे साहेबांचं मनापासून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अभिनंदन करतो. आणि गेळेगावची एकी अशीच ठेवावी, गेळ्यासाठी जे जे काय करायला लागेल सगळ्या गोष्टी केल्या जातील. आणि गेळ्यासाठी करत असताना आंबोली आणि चौकूची मोजणी थोडीशी मागे का राहिली याचं कारण मोजणी करण्याचं जे खातं आहे त्यांच्या कर्मचाऱ्यांचा संप चालू होता आणि त्याच्यामुळे ही मोजणी सुरू होऊ शकली नाही. परंतु पुढच्या आठवड्यामध्ये जिल्हाधिकारी मॅडमनी माझ्या मतदारसंघातल्या विविध प्रश्नांच्या संदर्भात ज्या बैठका ठेवलेल्या आहेत त्यावेळेला आंबोली चौकूचा सुद्धा मोजणीच्या संदर्भातला विषय ठेवलेला आहे. आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी निमंत्रित करण्यात येईल आणि पावसाच्या पूर्वी ही मोजणी व्हावी अशी माझी स्वतःची इच्छा आहे, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला सुद्धा या जमिनीचं वाटप करता येईल. परंतु आपण जी अपेक्षा केलेली आहे की वन खात्याकडे गेलेली जमीन आणि कबुलायत जमीन दोन्हीचं वाटप एकाच वेळेला केलं जाईल याची मी आपल्याला खात्री देतो. राजस्व अभियान करत असताना तहसीलदार साहेबांनी खूप कष्ट घेतलेले आहेत, त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो. या ठिकाणी क्रांत मॅडम आहेत. क्रांत मॅडम आमची एक केस चालू आहे ही वन खात्याच्या विरोधात की आपण जमीन लोकांना वाटायचा निर्णय घेतलेला आहे आणि वन खात्याने त्याला ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. तर याच्याचा तुम्हाला दुसरं करायला लागेल. आणि आमचे पूर्वीचे जे ग्रामसाहेब आहेत त्यांना यांची सगळ्यांची माहिती आहे, कारण त्यांच्या काळामध्ये तो निर्णय झाले. तर तुम्ही त्यांच्या संपर्कामध्ये राहून ह्या केसची व्यवस्थित मागणी केली तर निश्चितपणे गावच्या मानाने गावकऱ्यांच्या बाजूने निकाल लागेल आणि त्या जमिनीचं वाटप सुद्धा होईल अशी मी अपेक्षा करतो. त्याच्याचबरोबर मला विशेष आभार संदीप गावडे यांचे सुद्धा मानायचे. वेळोवेळी त्यांनी सुद्धा याचं पाठपुरावा केला, आम्हाला सगळ्यांना भेटले. विशेषतः ते तरुण आहेत त्याच्यामुळे थोडंसं अति फास्ट जातात. मी त्यांना सांगितलेलं होतं की करून दे ना, खूप घाई करू नका. शेवटी वाटप केलं असं वाटप महाराष्ट्रामध्ये कुठेही झालं कारण आपण आपण कुठे बघितलं काय समर्थन आणि वेगळं वाटप ते फक्त गेळगावामध्ये झालं. असंच वाटप आपल्याला आंबोलीमध्ये सुद्धा करायचं आहे, जेणेकरून बाहेरच्या लोकांनी तुमच्या जमिनी विकत घेण्यापेक्षा तुम्ही त्या पर्यटक याचे मालक झाले पाहिजे आणि तुम्हाला स्वतःला उत्पन्न मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि अतिशय आदर्श असं काम हे महसूल खात्याने केलं. तत्कालीन आमचे जिल्हाधिकारी यांनी सुद्धा खूप सहकार्य केलं. त्या ठिकाणी त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. मॅडम तर नेहमी सगळ्याच कामामध्ये अग्रेसर असतात आणि कुठलाही प्रश्न त्यांच्याकडे गेला तर ताबडतोब त्या सोडवत असतात. त्यांचे आभार मानतो. पालकमंत्री महोदयांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानून माझे 2 शब्द संपवतो. महाराष्ट्र शासन कांदळवन विभाग दक्षिण कोकण वन परिक्षेत्र कांदळवन मालवण यांच्या विद्यमानं वेंगुर्ला वायंगणी बीच इथं सकाळी कासव महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात सुमारे 1000 ऑलिव्ह रिडले कासवांच्या पिल्लांना समुद्रात सोडण्यात आलं. सकाळपासूनच हा किनाराच गजबजलेला. उपस्थितांमध्ये कमालीची उत्सुकता. ही उत्सुकता होती कासव महोत्सवाची. इटुकल्या पावलांनी हे जीव काही काळातच समुद्राच्या दिशेने झेपावले आपल्या विश्वात. वायंगणी येथील कासव महोत्सवात सुरुवातीला सकाळी आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांच्या हस्ते ऑलिव्ह रिडले कासव संवर्धन केलेल्या जागेचं उद्घाटन करून पहिल्या सुमारे 200 कासवांच्या पिल्लांना समुद्रात सोडण्यात आलं.
यानंतर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांच्या हस्ते वाळू शिल्प आणि इतर प्रदर्शनाचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. तसेच पुढील ऑलिव्ह रिडले कासवांची बॅच मनीष तळवी यांच्या हस्ते समुद्रात सोडण्यात आली. यानंतर व्यासपीठावर मुख्य कार्यक्रमाचं आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं उद्घाटन करण्यात आलं. तसेच वांगणी समुद्र किनाऱ्यावर कासव संवर्धनामध्ये मोलाचं कार्य करणाऱ्या सुहास तोरसकर, भालचंद्र तोरसकर, चंद्रशेखर तोरसकर, सूरज तोरसकर, प्रकाश साळगावकर, प्रकाश सागवेकर, संतोष साळगावकर, गौरेश खडपकर तसेच वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांचा सन्मान करण्यात आला. नैसर्गिक संपदा आहे, जैवविविधता असेल, वन असेल किंवा कुठलीही नैसर्गिक संपदा असेल, तिचं खरं संरक्षण कोण करतं तर तिथला स्थानिक नागरिक करतो. आणि हे त्या स्थानिक नागरिकांना त्याचं श्रेय दिलं गेलंच पाहिजे. कांदळवन विभागाने, वन विभागाने एक 10-15 वर्षापूर्वी हा कासव संवर्धनाचा जो उपक्रम चालू केला वन विभागाने, त्याच्यामध्ये स्थानिक नागरिकांना हाताशी धरून आपण ह्या कासव संवर्धनाचा उपक्रम चालू केला. म्हणजे ज्या ऑलिव्ह रिडले प्रजातीच्या मादी कासव आपल्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या समुद्र किनाऱ्यांवर येतात. भारताला पूर्व आणि पश्चिम असे 2 समुद्र किनारे आहेत. तर पूर्वेच्या समुद्र किनाऱ्यावर ओरिसा राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मास नेस्टिंग ऑलिव्ह रिडले कासवांचं होतं आणि तिथे त्या परिसराला अभयारण्य असंही घोषित केलेलं आहे. तर पश्चिम किनारा जेव्हा आपण बघतो तर पश्चिम किनाऱ्यावरती विशेषतः महाराष्ट्र राज्याला हे देणगी लाभली आपण असं म्हणूया. पश्चिम किनाऱ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातल्या समुद्र किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात ऑलिव्ह रिडले समुद्री कासव येतात. आता मागील वर्षी आपल्याला एकूण 3 जिल्ह्यांमध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग त्या 3 जिल्ह्यांमध्ये मिळून 54 समुद्र किनाऱ्यांवरती समुद्री कासवांची घरटी आपल्याकडे झाली होती. आता ह्याच्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणे हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आहे आणि मला सार्थ अभिमान असा वाटतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातले स्थानिक नागरिक हा समुद्र किनारा स्वच्छ राखण्यासाठी सदैव आम्हाला वन विभागाला मदत करतात आणि त्यांची जी तळमळ आहे त्यांचा समुद्र किनारा स्वच्छ राखणं, सागरी जीवांचं संरक्षण करण्यासाठी त्यांचं एक खूप मोठं योगदान, त्यांचं एक सहकार्य आम्हाला वन विभागाला प्राप्त होतं. इथे उपस्थित पर्यटक, त्याच पद्धतीने पत्रकार आणि सोशल मीडियावरील देखील विविध इन्फ्लुएन्सर सर्वांना नमस्कार. एक खूप सुंदर कार्यक्रमाला उपस्थिती आज लावायला मिळाली, त्याचा खरं तर आनंद होतोय. कांदळवन विभागाने खूप छान कार्यक्रम हा आयोजित केलाय. ऑलिव्ह रिडले ही प्रजाती खूप जैवविविधतेच्या मानाने जर बघायला गेलं तर एक सेन्सिटिव्ह प्रजाती आहे. आपला जो पर्यावरणाचं संतुलन राखणाऱ्या काही आहे की नाही हे दाखवणाऱ्या काही प्रजाती असतात, त्यामधली ऑलिव्ह रिडले ही आहे. आणि मगाशी DCF मॅडमनी सांगितलंच की आपण किती नशीबवान आहोत, कारण ही प्रजाती सहसा पश्चिम किनारपट्टीवर सापडत नाही. ती महाराष्ट्रात येते, इथे त्यांचं प्रजननाचं काम करते आणि सगळ्यात जास्त सिंधुदुर्गच्या किनाऱ्यांवरती हे काम होतं. आणि जसं मॅडमनी एकदम आपल्याला भावनिक करून टाकलं की ती मादी कासव ही आपल्या माहेरी येते आणि आपल्या प्रजनन करून इथे जाते आणि आपण त्याची सांभाळण्याची जबाबदारी घेतो. सर्वात कौतुक तर मला कांदळवन विभागापेक्षा जास्त तर इथल्या कासव मित्रांचं वाटलं की ज्या पद्धतीने
58 दिवस ते सांभाळणं आणि त्यासाठीचं लागणारं पूर्ण इकोसिस्टीम तयार करणं, ती सांभाळणे, ते जपणे, त्यांची सुरक्षितता जोपासणे, हे काम ते जितक्या ताकदीने ते करत आहेत आणि त्यांची कुठलीही अपेक्षा न ठेवता, खरं तर मी सर्वप्रथम मी जिल्हाधिकारी म्हणून मी त्यांचं खूप आभार मानते. आपल्या भारतीय संस्कृतीत म्हटलंच आहे की प्रत्येक जीवाला जगायचा अधिकार आहे, मग कितीही तो छोटा असेल. तर त्याच भावनेने आपण या गोष्टीकडे बघितलं पाहिजे. सर्व प्रजातींना, आपल्या मानवाला जितका जगण्याचा अधिकार आहे तितकाच त्यांना देखील आहे आणि त्यासाठी आपण मानव म्हणून अन्न साखळीमध्ये आपण खूप शक्तिशाली जमात आहोत, पण म्हणून बाकीच्यांचा हक्क आपण हिरावून घ्यायचा नाही. ह्या एका विचाराने आपण ह्या गोष्टी करत आहोत आणि ह्या संवर्धनासाठी जे काही प्रयत्न कांदळवन विभाग करत आहे त्यासाठी मी त्यांचं कौतुक करते. स्थानिक जो त्याला सपोर्ट मिळत आहे त्याचंही मी कौतुक करते. अशा पद्धतीनेच आपलं काम चांगलं चालत राहावं यासाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद. या वांगणीचं हे वैशिष्ट्य राहिलेलं आहे की सरकारचा कुठलाही सपोर्ट नसताना कासव महोत्सव हा या मंडळींनी त्या काळामध्ये चालू केला आणि नंतर वन खात्याने सुद्धा त्याच्यामध्ये चांगल्यापैकी सहकार्य केलं. याच्यामध्ये मला विशेषतः तोरसकरांचं इथं उल्लेख केला पाहिजे की ज्यांनी याची सुरुवात केली आणि सर्वच कासव मित्र अतिशय चांगलं काम हे वांगणीमध्ये करतायत. खरं तर आता आपलं जे मॅनग्रोव्ह फाउंडेशन आहे यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. परंतु मॅडम, मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज सुरू झाल्या त्या सुरुवातीला UNDPच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू झाल्या आणि त्याच्यामुळे खरं तर आपलं हेडक्वार्टर सिंधुदुर्गमध्ये असायला पाहिजे होतं, त्याच्याऐवजी ते अलिबागमध्ये. अलिबागमध्ये तर शिंगाडे पूर्वीपासून करतात, त्याला आपल्या मार्गदर्शनाची गरज नाही. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या सगळ्या गोष्टी व्हाव्या याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की आपल्याकडे ह्याचे बंधारे असतात, ज्या खाड्या असतात तिथं त्याला आपण धूप प्रतिबंधक बंधारे असतात ते, परंतु ते खूप जुने झालेत आणि त्याच्यामुळे पाणी येतं आणि त्याच्यामुळे मॅनग्रोव्ज आपल्या संपूर्ण किनारपट्टीवर झालेले आहेत. एकदा मॅनग्रोव्ह झालं की शेतकरी समजतो की माझं जीवन उद्ध्वस्त झालं, कारण त्याला ते मॅनग्रोव्ह कापता येत नाही, त्याच्यामध्ये शेती करता येत नाही. परंतु मॅनग्रोव्हमध्ये तुम्ही क्रॅब फार्मिंग करू शकता, त्याच्यासाठी क्रॅबलेट्स लागतात. या क्रॅबलेट्ससाठी नर्सरी उभारली जाते वेंगुर्ल्यामध्ये. हे क्रॅबलेट एकदा तुम्ही, इथं महिला बचत गट आहेत, क्रॅबलेट एकदम छोटे असतात, त्याचं संवर्धन करून त्याला मोठं करणं हा सुद्धा एक व्यवसाय त्या ठिकाणी सुरू होऊ शकतो. आणि त्याच्यासाठी प्लास्टिक मुक्त समुद्र किनारे आपण तयार केले पाहिजेत. आणि हे सगळं करत असताना जे जे मॅनग्रोव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून किंवा सावंतवाडीच्या वन विभागाच्या माध्यमातून होतं आहे त्या सर्वांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. मॅडम, आपण मॅनग्रोव्हमध्ये इलेक्ट्रिकच्या बोटी दिलेल्या आहेत महिला बचत गटांना आणि त्याच्यामधून ते हे करतात, लोकांना कांदळवन दाखवतात. तर ह्या ॲक्टिव्हिटीज ट्रायल बेसिसवर आपण वेंगुर्ल्याला सुरू केल्या, परंतु असं आपल्याला प्रत्येक खाडीमध्ये करता येईल आणि तेवढ्या महिलांना तिथे रोजगार मिळू शकेल. महिलांना मला एवढंच सांगायचं की आता आम्ही टुरिस्ट बसेससुद्धा महिलांना दिलेल्या आहेत, हाऊस बोटसुद्धा महिलांना आम्ही पूर्ण सरकारच्या खर्चाने देतोय. शेवटी महिला ही एक शक्ती असते आणि ती शक्ती जागृत झाली की आपण आदी माया आदी शक्ती म्हणतो, ती महिलांच्यामध्ये आहे. आणि मला आनंद असा झाला की मॅडम, तुमच्या नेतृत्वाखाली सगळं महिलांचं राज्य हे सिंधुदुर्गमध्ये आलेलं आहे आणि त्या महिलांमध्ये एवढी कॅपॅसिटी आहे की ते सिंधुदुर्गाचा विकास करू शकतील, कारण महिला या जास्त सिन्सिअर असतात पुरुषांपेक्षा. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्गाचा खूप विकास हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या कोकणचे भाग्यविधाते आणि आपले लाडके खासदार, माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री आदरणीय नारायण राणे साहेबांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. नारायण राणेंच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन, सीएम फडणवीस, नितीन गडकरींची उपस्थिती. ठाकरे शिवसेनेचा मत्स्य विभागावर भव्य मोर्चा आणि गळे ग्रामस्थांना मिळाल्या हक्काच्या जमिनी. बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे, इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.